या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बोनस इन्कम. बोनस 4,000 रुपये दर आठवडा, 4 ते 5,000 रुपये. आणि प्लस दररोजचा जो प्रॉफिट होईल तो वेगळाच. म्हणजे असं दर आठवड्याचा बोनस आणि होणारा प्रॉफिट असे आपण कमीत कमी 25,000 ते 30,000 महिना आरामात कसे कमवाल, प्लस रेफर अँड अर्न पॉलिसीमधून पण कसे कमवाल, हे पण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एकसुद्धा गोष्ट याची मिस करू नका, जेणेकरून तुम्हाला पुढं काही प्रॉब्लेम होणार नाही. Press the bell icon on the YouTube app and never miss another update. तर सुरुवात करूया. आता तुम्ही स्लाईड आपल्याला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे, तर प्ले स्टोअरवर क्लिक करून या. तर वरती गुगल सर्चमध्ये बारमध्ये MEESHO मीशो ॲप्लिकेशन टाकायचं आहे. आता पहिल्यांदा आता वर्क फ्रॉम होम मीशो ॲप्लिकेशन येईल, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर डाउनलोड करून सिम्पली ओपन करायचं आहे. त्यानंतर खाली साइन अप फॉर फ्री या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर आपण त्यावर क्लिक करूया. सिम्पली क्लिक केल्यानंतर थोड्या वेळाने ते ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून नेक्स्ट याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर व्हेरीफाय होईल. त्यानंतर मोबाईल नंबरवर मॅसेज येईल, तो मॅसेज तुम्हाला इथे टाकायचा आहे. आणि मॅसेज टाकल्यानंतर कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचे. मॅसेज व्हेरीफाय होईल मोबाईल नंबर, तर थोडा टाईम लागेल. एकदा काय व्हेरीफाय झालं तर तुम्हाला एक लॉग इन होईल. झाल्यानंतर तुम्हाला एक लँग्वेज सिलेक्ट करायची, म्हणजे तुमची भाषा, तुम्ही कोणत्या भाषेत काम करसाल. नंतर हा एक व्हिडिओ पाहायचा किंवा मग खाली याच्यावर क्लिक करायचे. मी सिम्पली इथं मोबाईल नंबर डिस्प्ले करत नाही आहे, ते खाली तिथे सबस्क्राईबच्या माझे मोबाईल नंबर आहे, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. आता नंतर अकाउंट सेक्शनमध्ये गेल्यानंतर एंटर रेफरल कोड याच्यावर क्लिक करायचे आणि हा ऑप्शन रेफरल कोड टाकायचा आहे, CRUSHAB 162 क्रश AB 165 आणि सबमिट बटनवर क्लिक करायचे. आता ओपन करूया. आता हे पाहू पूर्ण काय आहे त्यात. फॉर यू सेक्शनमध्ये म्हणजे मल्टिपल प्रोडक्ट असतात. नंतर कलेक्शनमध्ये वेगवेगळं कलेक्शन, म्हणजे लेडीज कलेक्शन, जेंट्स कलेक्शन, बॉईज कलेक्शन, होम हाऊस वगैरे ह्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी सेपरेट केलेल्या असतात. तर त्याच्यानंतर ऑर्डरमध्ये गेल्यानंतर आता ब्राउज करू आपण. जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढ्या कॅटेगरी खाली दिलेल्या असतात. आता हे लेडीज कॅटेगरी, नंतर जेंट्स आल्या, नंतर हाऊस होल्ड वगैरे आले, इक्विपमेंट, यात खूप सारे प्रोडक्ट आहेत. नंतर आपण सिम्पली ऑर्डरवर क्लिक करूया. हे वेगवेगळे ऑप्शन आहेत, ती 399मध्ये वगैरे. नंतर जेंट्स, लेडीज असे वेगवेगळे कनेक्शन, पंजाबी वगैरे असं वेगवेगळे कलेक्शन. ऑर्डरमध्ये तुम्ही आत्तापर्यंत घेतलेल्या ऑर्डर्स वगैरे याबद्दल सगळी माहिती दिली आहे, किती ऑर्डर्स वगैरे, बोनस काय सिस्टीम. त्यानंतर हेल्प सेक्शनमध्ये वर्किंग कसं करायचं याबद्दल व्हिडिओज 6 व्हिडिओ दिले. ते 6 व्हिडिओ पण पाहिजेत. त्या 6 व्हिडिओमध्ये पूर्ण म्हणजे वर्किंग पूर्ण कसे करायचे आणि एकदम इझीमध्ये सांगितलेले आहे. त्यानंतर अकाउंट सेक्शनमध्ये पहिल्यांदा बँक डिटेल, नंतर माय पेमेंट, म्हणजे आत्तापर्यंत किती पेमेंट आपण घेतलेले आहे तिथनं त्याची हिस्ट्री सगळे दिलेली असते. आत्तापर्यंत जेवढे पेमेंट आले त्याची सगळी हिस्ट्री दिलेली आहे. त्यानंतर रेफर अँड अर्न ह्या पॉलिसीमधून तुम्ही ते पण 2 वर्षापर्यंत कमवू शकता. तर त्यांची पॉलिसी जर कायम चेंज राहते, यातून तुमच्या मित्रांना तुम्ही इन्व्हाइट करू शकता. त्यामधनं सिम्पली व्हॉट्सॲप कोणत्या माध्यमातून हा ABD. त्यानंतर लँग्वेज सिलेक्ट करू शकता, कोणती पण लँग्वेज जर चेंज करायची असली तुम्हाला तर. आणि नोटिफिकेशन, समजा एखाद्या पर्टिक्युलर कॅटेगरीमधला जर प्रोडक्ट तुम्हाला त्याची म्हणजे नवीन प्रोडक्ट ॲड झाले तर ते पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यासमोर टिक मार्क करायचे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचे.
त्यानंतर आता आपण सिम्पली पाहूया आपला ऑर्डर कशी घ्यायची. तर कलेक्शन ह्याच्यावर क्लिक करायचे. त्यानंतर आपण सिम्पली एक प्रोडक्ट आपण सिलेक्ट करू. आपल्याला कोणता प्रोडक्ट विकायचा आहे तो सिलेक्ट करू. आता हे सगळे लेडीज प्रोडक्ट आहेत. तर खाली बघूया पण हां इथे सापडले आपल्याला. तर आपल्याला ही पॅन्ट आहे तरी 199ला भेटते आणि 49 रुपये डिलिव्हरी चार्ज आहे. तर ती 248 प्राईस होते काहीतरी. आणि बघूया आपण खाली अजून पण कॅटेगरी असेल त्यात. हां ओके. आपण पहिलाच प्रोडक्ट घेऊ. 199 आणि प्लस 48 आपण पूर्ण पाहू असा प्रोडक्ट आहे. त्यावर क्लिक केल्यावर झूम होते आणि त्याचा कोड पण शेजारी दिलेला असतो. तर बघू आपण ते प्रोडक्ट डिटेल दिले, त्याच्यासमोर कॉपी बटन दिले आणि त्याच्यावर ते क्लिक करून कॉपी करू शकतो. आपण रेटिंग पाहू शकतो याची 3.7 रेटिंग आणि कस्टमरचे रिव्ह्यू पण पाहू शकतो. त्यानंतर सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, इथं कॉपी या बटनावर क्लिक करायचं आणि कॉपी करून घ्यायचा मजकूर सगळा खालचा. आणि व्हॉट्सॲप शेअर या बटनावर क्लिक केलं तर ते शेअर होऊन नंतर प्रोडक्ट ते फोटो डाउनलोड केले जातात. परत कॅन्सल करायचे आणि आपल्याला आता हे संपूर्ण बॅक घ्यायची प्रोसिजर. त्यानंतर आपल्याला फेसबुक ओपन करायचे. आपले फेसबुक सिम्पली ओपन करूया. आपल्याला फेसबुक ओपन करायचे आणि फेसबुकच्या तिथं 2 नंबरला मध्ये एक ॲरो दिलेला असतो फेसबुक मार्केट प्लेस म्हणून. तिथं जायचं आपल्याला आणि नंतर सेल या बटनवर क्लिक करायचे आणि आयटम्सवर क्लिक करून आपल्याला पूर्ण प्रोडक्टची डिटेल तिथे भरायची. आपल्याला प्रोडक्टचा फोटो सिलेक्ट करायचा. फोटो सिलेक्ट केल्यानंतर त्याचं टायटल टाकायचं. आपल्याला टायटल आणि डिस्क्रिप्शन आपण जे कॉपी पेस्ट केले ते डिस्क्रिप्शन आपण टाकून देऊया. आणि त्यातलं टायटल म्हणजे वरचा जो पोर्शन असतो तो टायटलला कट करून टायटलला टाकू कट म्हणून आणि तो वरती टायटलमध्ये पेस्ट करूया. त्यानंतर तिथं आपण 248 काहीतरी प्राईस पाहिली होती म्हणजे डिलिव्हरी चार्ज सकट. तर आपण या टायटलमध्ये असं ट्रेंडी म्हणजे एकदम सुटेबल टायटल असं ॲट्रॅक्टिव्ह बनवू शकतो, तसं बनवू शकता. त्यानंतर आपल्याला कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे आणि प्राईज एकदा बघून घेऊ आपण. 199 प्लस 49 डिलिव्हरी चार्ज म्हणजे 248 प्राईज होते म्हणजे 248 रुपये टाकून देऊ आपण. तर 248 आणि आपला मार्जिन त्यात ॲड करायचं म्हणजे आपलं प्रॉफिट. तर आपण 300 टाकून दिली आणि आपल्या प्रोडक्टची कॅटेगरी क्लोथ्स आहे म्हणजे क्लोथिंग आणि मेन्समध्ये कॅटेगरी. तर तुम्ही लोकेशन पण तुमचं सेट करू शकता आणि पिनकोड. नंतर नेक्स्ट म्हणायचं. तुमच्या प्रोफाईलवर दाखवायचं किंवा ग्रुपला कोणत्या पण शेअर करायचं ते टिकमार्क करायचं आणि पोस्ट म्हणून हे करायचं, पोस्ट करायची. तर सिम्पली पोस्ट व्हायला टाईम लागेल थोडा. आणि जे पोस्टिंग झालं ते यू ह्या सेक्शनमध्ये आपल्याला आपल्या पोस्ट रिसेंट आपण ज्या पोस्ट केल्यात ना त्या पूर्ण दिसतील. तिथे इनबॉक्समध्ये गेल्यानंतर सगळ्या पोस्ट दिसतील आतापर्यंत आपण किती पोस्ट केल्यात आणि किती जणांनी पाहिले, परत रिस्पॉन्स किती जणांनी, मेसेज किती जणांनी केलेत ते तुम्ही पूर्ण डिटेलमध्ये आपल्याला आत्तापर्यंत हिस्ट्रीमध्ये सगळे दिसतील तेवढे. आणि आपल्याला कोणी जर प्रोडक्ट ऑनलाईन घ्यायचं असेल तर आपण ते आपल्याला मॅसेंजरवर फेसबुकला मेसेज करतील आणि आपण त्यांचा ॲड्रेस वगैरे घ्यायचा आणि तो इकडे टाकायचा. ते आपण पाहूया ॲड्रेस कसा घ्यायचा. सपोज एखाद्या कस्टमरने आपल्याला प्रोडक्टबद्दल विचारलं तर आपण त्यांना सांगायचं, प्रोडक्टची माहिती वगैरे सांगायची आणि नंतर त्यांच्याकडनं ऑर्डर घ्यायची. आणि सिम्पली जो प्रोडक्ट होता त्याचा कोड असं बाजूला कोड असतो एक लेफ्ट हँड साईडला खाली. तर तो कोड टाकायचा आणि सिम्पली प्रोडक्टच्या वर जायचं आणि ते प्रोडक्ट बघायचं किती क्वांटिटीमध्ये पाहिजे ते टाकायचं. नंतर पेमेंट ऑप्शन त्यांनी ऑनलाईन पेमेंट करायचं, कॅश ऑन डिलिव्हरी ते पण सिलेक्ट करायचं. त्यानंतर पाहून घ्यायचं प्रोडक्टचं बरोबर सिलेक्ट केलं का आणि पेमेंटचं ऑप्शन. नंतर ॲड्रेस सिलेक्ट करायचा, आपल्याला कोणत्या ॲड्रेसवर पाठवायचं ते आणि त्यांचा ॲड्रेस वगैरे टाकून घ्यायचा पूर्ण. नंतर आपली डिटेल ती सेंडरची, त्यानंतर ज्याला पाठवायची त्याची डिटेल आणि नंतर आपल्याला कस्टमरकडून किती अमाऊंट कलेक्ट करायची तर ती आपण टाकून 300 आणि त्यानंतर 52 रुपये आपला प्रॉफिट. आणि आपण ऑर्डरवर क्लिक करायचे, ते ऑर्डर प्लेस होईल आणि त्यानंतर जे रेटिंग पॉईंट वगैरे येतील
ते कट करून आपण ट्रॅक पण करू शकतो ती कधी पोहोचेल ऑर्डर वगैरे. तर अशा प्रकारे हा एकदम सोपा पर्याय आहे. एवढा सोपा पर्याय आहे की यातून खूप सारे पैसे म्हणजे 25 ते 30,000 दर महिन्याला आरामात कमवू शकतो आपण. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या व्हिडिओ शेअर करा. थँक्यू. बाकीचं तुम्हाला पेमेंट वगैरेबद्दल हेल्प सेक्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पेमेंट कसं भेटतं काय वगैरे आणि पेमेंट कधी येतं ते सगळं दिसेल. आणि मार्जिन ॲड केला तो पण कधी तुम्हाला भेटतो हे पण सगळं दिसेल. आणि ते दर आठवड्याला भेटत असतं. आणि यातून 25 ते 30,000 आरामशीर कमवू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये एक रेफर कोड दिला आहे, तो रेफर कोड टाकायला विसरू नका. आणि जर काही क्वेरी असेल तर खाली जो मेल आय डी दिला आहे त्या मेल आय डीवर मेल पाठवायला पण विसरू नका. आम्ही पूर्ण आपल्याला तुम्हाला हेल्प केली जाईल. धन्यवाद. नमस्कार.